राष्ट्रमाता राजमाता महासाहेब जिजाऊ, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आजही आमच्या घराघरातल्या आईला असं वाटतं की असा पोर माझ्या पोटी जन्माला यायला हवा, असा जगाच्या पाठीवरचा सर्वोत्तम पुत्र छत्रपती शिवाजी महाराज. भारतामध्ये पहिली शिवजयंती साजरी करणारे शिवजयंतीचे जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज. भारताचं संविधान लिहिताना मला जास्त कष्ट करावे लागले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं सुराज्य होतं. या शब्दात शिवचरित्राचा गौरव करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, या शब्दात आपली क्रांती जगासमोर मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. बाप हो, जेवणाचा ताट मोडा, पोराले कपडे घेऊ नका, बायकोले साडी घेऊ नका, पण पोराले शाळेत शिकायला धाडा, असा जगावेगळा संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा, संत भगवान बाबा, राष्ट्रमाता राजमाता अहिल्याराणी होळकर, माता रमाई, पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमाबाई शेख यांच्या तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना आणि महापुरुषांना सर्व तुमच्या सरक्षीने प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. खरं तर 350 वर्ष झाली. 350 वर्षामध्ये जगामध्ये अनेक राजे आलेत आणि अनेक राजे निघून गेलेत. 350 वर्ष झाली. 350 वर्ष सुद्धा आजही आमच्या घराघरातल्या प्रत्येक तरुणांच्या अंगामधलं रक्त खवळून उठतं. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. खऱ्या अर्थाने मित्रांनो, आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करता आला नाही, पण तरी सुद्धा अनेकांनी शिवपूजन केलं आणि प्रशासनाला सहकार्य केलं. आणि इथून पुढेही आता 1-2 दिवस तरी पण कोणीही शिवजयंतीचे कार्यक्रम मोठ्या पद्धतीने न करता आपण प्रशासनाला सहकार्य करूया. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, आता कोरोना परिस्थिती आली तरी सुद्धा आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकरांचे, महापुरुषांचे विचार, हे विचार कधीही लॉकडाऊन होऊ शकत नाही. लॉकडाऊन भारतात जरी झाला पण महापुरुषांचे विचार मात्र लॉकडाऊन होऊ शकत नाही. हे विचार आमच्यासारखे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सर्व महापुरुषांचे विचार पोहोचवणारे सर्व वक्ते आज महाराष्ट्रभरामध्ये पोहोचवण्याचं काम सोशल माध्यमातून करत आहेत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मी 2च मुद्दे आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगेल. 2च मुद्दे. छत्रपती शिवाजी महाराज खरं तर 350 वर्ष आली. 350 वर्षापूर्वी इथं गावगाडा बसायची आणि गावामध्ये बादशाने सारा वसुली करता देशमुख, देशपांडे, कुलकर्णी अशी माणसं नेमलेली असायची. ही माणसं गावची जहागीरदार. बादशाचा आदेश यायचा, पैसा मागवला जायचा आणि मग ही लोक इथल्या शेतकऱ्यांना लुटायची, कष्टकऱ्यांना छळायची, पिडायची, नाळायची, पैसा गोळा करायची, काही बादशाला पाठवायची, काही खिशात घालायची. जगणं चालू होतं. शेतकरी कष्टात जगत होता, कष्टकरी काम करी दुःखाने मरत होता आणि इथल्या कष्टकऱ्याचं काम करायचं दुःखात जगणं एका माऊला सण होत नव्हतं. आणि त्या माऊलीचं नाव होतं जिजाऊ. ही जिजाऊ कोण? तर सिंदखेडच्या लखुजाधवांची कन्या. लखुजाधवांना मुलं 4, दत्ताजी, लघुजी, बहादूरजी, अछोरजी, आणि या 4ही मुलांच्या पाठीवर एक मुलगी जन्माला आलीये आणि त्या मुलीचं नाव ठेवलं गेलं जिजाऊ. आणि जिजाऊ जाधवांच्या घरामध्ये वाढतीये, लहानाची मोठी होतीये आणि बघता बघता मुलगी उपवर झाली, बापाची चिंता वाढली, लग्न जुळलं. कुठलं? वेरूळच्या पराक्रमी भोसले घराण्यामधल्या शहाजी महाराजांसोबत आणि लग्न झालं आणि आपल्या पोटात गर्भ घेऊन जिजाऊ शिवनेरीची वाट चालतीये. आणि शिवनेरीच्या लोकांना येताना जिजाऊ विचार करताय की माझ्या पोटात जे पोर आहे, हे पोरग पोटामध्ये असताना काय झालं? अरे घरादाराचा थाळा उडाला, आजोबा खिजाराव यांचा खून झाला, मोठा पोरगा संभाजी याची सुद्धा सुटका नाही. अरे मुलगा चौमेर दुष्काळ, जनावरा खायला चारा नाही, माणसाला खायला धान्य नाही, बापाची नजर पोराच्या मांसावर जातीये, इतका भीषण दुष्काळ. आणि विचार करताय जिजाऊ. आणि विचार करता करता या मातीमधला तो सर्वात आनंदाचा दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीवर जिजाऊच्या पोटी एक पुत्र जन्माला आला, ज्या पोराचं नाव ठेवलं गेलं शिवाजी. आणि महाराष्ट्रात शिवाजी राजे जन्माला आले ना. शिवाजी नावाचा पोर शिवनेरीवर वाढतोय. मासाहेब मासाहेब मासाहेब, आबासाहेब म्हणत बालशिवा शिवनेरी लहानाचे मोठे होतोय. एवढंच काय, छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा मुद्दा. छत्रपती शिवाजी महाराज खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त वेळ बोलू शकत नाही. आवर्जून एक प्रसंग सांगेल. शेवट करत असताना 3 एप्रिल 1680 रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अवसान झालं
छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि बातमी कानावर पडलीये औरंगजेबाच्या हिराला समजलं की शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला म्हणून याने काय करावं, याने वेगाने घोड्यावर थाप मारली आहे आणि निघालाय कुठं, औरंगजेबाच्या छावणीवर. का तर सांगायचं औरंगजेबाला शिवाजी महाराज मरण पावले म्हणून. हा वेगाने बहादूरगडावर आला आणि समोर बघितलं बादशाह औरंगजेब नमाज पडतोय. औरंगजेब नमाजामधल्या ओळी म्हणतोय आणि बादशाहने आदेश दिला की एक बहादूर आलाय. आणि सेवक आल्यानंतर बादशाह बाहेर आला आणि बादशाहने विचारलं काय रे काय झालं, आणि तो सांगतोय हुजूर हुजूर ओ मरकटा शिवाजी मर गया. आणि बादशाहने काय करावं, बादशाहने स्वराच्या फार दिवशी थोबडीत मारली आणि औरंगजेब कराडला चूप बेट कमीने. आणि औरंगजेबाने दोन्ही हात वर केले आणि औरंगजेब म्हणतोय या खुदा तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला सिवा तेरे दरबार में आ रहा है. इथल्या शेतकऱ्यांनीच नाही तर इथल्या कष्टकऱ्यांनी कामकऱ्यांनीच नाही तर जोही तो शत्रू म्हणून आलाय ना त्यांनी सुद्धा गौरव करावा असा आमचा शिवाजी राजा. आमच्या आजच्या दिवशी तर शिवाजी महाराजांकडून काही शिकायचं असेल ना तर माझ्या भावंडांनो हा आदर्श घ्या. जोपर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्ही आत्मसात करत नाही तोपर्यंत आम्ही भविष्यात यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून एवढंच सांगतो आणि शेवट आपण प्रशासनाला सहकार्य करू. इथून पुढे 2 दिवस अजून शिवजयंती असणार. आपल्या राजाची जयंती ही वर्षाच्या 365 दिवस जरी साजरी केली तरी कमी आहे. एवढंच सांगेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.